नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण पुरणपोळी कशी बनवायची ते बघतोय। नागपंचमी स्पेशल रेसिपी आहे। एनिवेज श्रावण महिना चालू झाला आहे, सणसुदीची धामधूम चालू झाली आहे, पुरणपोळी बनवली जातेच। तर आधीच्या भागामध्ये आपण मायक्रोवेव्ह मध्ये पुरण कसं बनवायचं अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने ते बघितलं। आज आपण थोडंसं पारंपरिक नाही म्हणताय, त्यातही मी थोडंसं ट्विस्ट घातले, कमी एफर्ट मध्ये झटपट कसं होईल तेच बघतोय आपण। तर सगळ्यात आधी इथे मी 1 कप चणा डाळ घेतली आहे। तर चणा डाळ काय करायची, चणा डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग पाण्यामध्ये 7 ते 8 तास भिजवून ठेवायची किंवा रात्रभर पण तुम्ही भिजवून घेऊ शकता। आता ही भिजवलेली चणा डाळ कुकर मध्ये घालून घ्यायची आणि यामध्ये आपण पाणी घालूयात। आता तुम्हाला कट कितपत हवा त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता। मी थोडंसं जास्त घालते कटअपसाठी। तर यामध्ये पाणी घालून झालं की अगदी चिमूटभर हळद घालायचं। हळदीमुळे काय होतं, या पुरणाला रंग खूप सुरेख येतो। आणि अगदी अर्धा चमचा तेल घालायचं, म्हणजे ही डाळ कुकरच्या बाहेर उतू जात नाही। झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या। हाय हीटवर नाही काढायच्या, मीडियम हीटवर काढायच्या। त्यामुळे काय होतं, ही डाळ खूप छान शिजली जाते आणि तिला वाटायची फार अशी गरज नाही पडत। आपली पुरणासाठी डाळ शिजवून तयार होते तोवर आपण कणिक मळून घेऊयात। कणिक मळण्यासाठी 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं, परातमध्ये बाउलमध्ये घेतलं काहीच हरकत नाही। 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा। आता इथे मी 1 कप डाळ घेतली आहे। 1 कप डाळ शिजवून त्या पुरणामध्ये साधारण 7 ते 8 पुरणपोळ्या व्यवस्थित होतात। आणि हे जे 2 कप पीठ घेतलं यामध्ये पण साधारण तेवढ्या पोळ्या व्यवस्थित होतात, परफेक्ट प्रपोर्शन आहे। आणि अगदी चिमूटभर हळद, जसं आपण डाळ शिजताना घातली आहे त्याच पद्धतीने कणिक मळतानाही घालतोय। आणि अगदी पाव चमचा मीठ, अगदी चवीपुरतं, खूप नाही घालायचं, अदरवाईज तो जो पुरणाचा गोडवा आहे तो कमी होतो। हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं, मैदा आणि गहू। मैदा ऐवजी तुम्ही पूर्ण गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल किंवा पूर्ण मैदा वापरला तरी चालेल। आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि मस्त अशी सैलसर कणिक मळायची। खूप दाटसर कणिक नाही मळायची, घट्ट नाही मळायची, जशी पुरीला करतो तशी। पुरणपोळीची कणिक शक्यतो मौसूद असते, सैल असते। आता ही कणिक व्यवस्थित अशी मळून झाली आहे, छान अशी सैलसर करून घ्यायची, मौसूद एकदम। हवं तर थोडं थोडं तेल लावून, कारण हे पीठ हाताला बऱ्यापैकी चिकटतं, 2 ते 3 चमचे तेल लागतं ही कणिक मळताना। तेल लावून लावून असे छान एकसारखी करून घ्यायची। आता नेक्स्ट काढून ठेवायचं, जसं कुठलीही कणिक आपण करतो तसं, आणि झाकून 5 भर तरी बाजूला ठेवायचे। पुरणपोळीची कणिक जेवढी जास्त तिंबेल तेवढी पोळी छान मऊ लुसलुशीत आणि मऊ होतात। पुरणपोळी बनवण्यासाठीची कणिक आपली बनवून तयार आहे। त्याचबरोबर इथे ही चणा डाळ आहे, ही पण व्यवस्थित शिजली आहे, स्टीमही गेली आहे। आता आपण हे चेक करूयात। वाव, परफेक्ट, छान अशी मऊसूत शिजली आहे डाळ, तुम्ही बघू शकाल, मस्त। आता काय करायचं, हे जे एक्सेस लिक्विड आहे किंवा हे पाणी जे तुम्ही बघताय डाळीमधलं, हा आहे कट। तर आपण काय करतो, हे पाणी स्ट्रेन करून घ्यायचं गाळणीने। कटाची आमटी बनवण्यासाठी हे आपण वापरू शकतो। चला तर मग हे जे डाळीचं पाणी आहे किंवा जो कट आहे, हा आपण कटाची आमटी बनवणार आहोत तेव्हा वापरणार आहोत, रेसिपी देणार आहे। लास्ट इयरही आपण कटाची आमटीची रेसिपी बघितलेली आहे। यावेळेस थोडीशी पुणेरी पद्धतीने बघतोय। तर आता ही जी डाळ आहे, मॅशर घ्यायचं, पोटॅटो मॅशर, आणि याने मस्त अशी मॅश करून घ्यायची। छान मऊ शिजते, त्यामुळे मॅशही मस्त होते। तुमच्याकडे हे असेल, रवी असेल तर रवीने घोटूनही घेऊ शकता, मॅशर नसेल तर। पण मग इन दिस केस तुम्हाला पुरण वाटून घ्यायची गरज नाहीये किंवा स्ट्रेन करायची ही गरज नाहीये, तुमचा खूप वेळ वाचतो यामध्ये।
इथे बघू शकाल ही डाळ व्यवस्थित अशी घोटून झालेली आहे, छान व्यवस्थित मॅश झाले। आता काय करूयात, आता यामध्ये 1 कप मी इथे डाळ घेतली होती, तर इथे 1 कप गूळ घालते। गॅस चालू केलाय, पॅन बदलायची गरज नाहीये, भांडी पण कमी लागतात या प्रोसेसने तुम्ही पुरण केलं तर। मिसळून घेऊयात आणि मस्त असं घट्टसर होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला। एक 15 ते 20 मिनिट लागतात। आता एक 4 ते 5 मिनिट ही डाळ शिजवली की तुम्ही बघू शकाल गूळ असा व्यवस्थित मेल्ट झालेला आहे आणि थोडंसं सैल झालंय। आता हे आपण आणखी एक 10-15 मिनिट एकसारखं ढवळत शिजवून घेणार आहोत, जोवर हे छान असं दाटसर किंवा घट्ट नाही होत तोवर। एक 15 ते 20 मिनिट लागतात मीडियम हीटवर। आता हे पुरण जेव्हा आपण गूळ घातला त्यानंतर 5 मिनिटांनी खूप असं सैलसर झालं होतं। आता 10-15 मिनिट हे असं मीडियम हीटवर एकसारखं ढवळत शिजवून घेतलं की तुम्ही बघू शकाल मस्त असा घट्टसर गोळा झालेला आहे पुरणाचा। पुरण आपलं व्यवस्थित बनवून तयार आहे। आता काय करायचं, आणि तुम्ही बघू शकाल यामध्ये कुठेही तुम्हाला डाळ दिसत नाहीये, डाळीचे कण दिसत नाहीये, त्यामुळे हे आता वाटून घ्यायची किंवा गाळून घ्यायची गरज नाहीये, एक स्टेप आपली वाचते। आता यामध्ये वेलची पूड घालूयात आणि थोडीशी जायफळाची पूड मिसळून घ्यायचं आणि आता हे पुरण थंड झालं की आपण पुरणपोळी करायला घेऊयात। चला तर मग इथे पुरण बनवून तयार आहे, थंड झालं व्यवस्थित। त्याचबरोबर कणिकही व्यवस्थित तिंबून किंवा मळून झालेली आहे, बराच वेळ झालाय कणिक मळून। आता आपण पुरणपोळी लाटायला सुरुवात करूया। आता काय करायचं, थोडंसं तेल लावायचं या कणिकला आणि पुन्हा एकदा थोडीशी आपण ही सैल नाही थोडीशी मऊ करून घेऊयात, पुन्हा एकदा मळून घ्यायचे। मस्त अशी तिंबली गेली आहे कणिक, तुम्ही बघू शकाल छान असा मऊसूद गोळा झाला। जेवढी तुमची कणिक छान मळली जाईल तेवढी पुरणपोळी मस्त होते। आता यातून एक छोटा गोळा घ्यायचा, एकसारखं गोल करून घ्यायचं, कोरड्या पिठात बुडवून घेऊयात आणि साधारण मोदकाची पारी करतो तशी पारी करून घ्यायची। छान अशी एकसारखी पातळ अशी पारी करून घ्यायची। आता ही पारी जेव्हा आपण करतो तेव्हा या कडा थोडा पातळ ठेवायचा आणि मध्यभाग थोडासा जाड ठेवायचा। इथे तुम्ही बघू शकाल मध्यभागी थोडंसं फुगीर आहे, म्हणजे पोळी जेव्हा आपण लाटतो तेव्हा ती फुटत नाही। आता यामध्ये हे पुरण भरायचं आणि हे सगळ्या बाजूने असं फोल्ड करून घ्यायची पारी। आणि हे जे काही जास्त पीठ राहिलं असेल तर हे काढून घ्यायचं। पुन्हा एकदा कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि मस्तपैकी अशी पोळी लाटून घ्यायची। हलक्या हाताने लाटायची, नाहीतर मग पुरण बाहेर येऊ शकतं आणि एकसारखी लाटली गेली पाहिजे। तुम्ही बघू शकाल इथे पुरण मस्त असं व्यवस्थित एकसारखं स्प्रेड झालेलं आहे आणि पोळी ही छान अशी सुरेख लाटली गेली आहे। आता आपण हे भाजून घेऊयात। तवा व्यवस्थित असा गरम झालेला आहे। आता आपण ही पुरणपोळी 1-2 मिनिट खालच्या बाजूने भाजून घ्यायची, मग आपण पलटी करूयात। थोडेसे बबल्स यायला लागले, बुडबुडे यायला लागले वरच्या सरफेसवर की आपण पलटी करूयात। तर तुम्ही हलकेसे बबल्स बघू शकता या पोळीवर। आता ही आपण पलटी करूयात मस्त।
आणि थोडंसं तूप लावायचं. तुम्हाला हवं असेल तर तेल पण वापरू शकता. मी ते साजूक तूप लावते. परत पलटी करूया. तर छान अशी टमाटम फुगते पोळी. वा, पोळी मस्त अशी भाजून झालेली आहे. आता ही काढून घेऊयात. आपली खवंग आणि खरपूस अशी पुरणपोळी बनवून तयार आहे. आणि आमटी पण तयार आहे कटाची आमटीची रेसिपी आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघणार आहोत. या आमटीमध्ये कुठलंही वाटण आपण घातलेलं नाही आहे. चिंचगुळाची आमटी आहे, तरी त्याला कट मस्त आला आहे, रंग सुरेख आलेला आहे. पुरणपोळी तो क्या बात आहे. त्याचा मस्त अशा मऊ लुसलुशीत होतात. त्याला ते लेअर खूप छान येते. या नागपंचमीनं नक्की बनवून बघा. मला ही पुरणपोळी अशी ताजी खाण्यापेक्षा सेकंड डे भरपूर असं तूप लावून खरपूस भाजून खायला प्रचंड आवडते. तुम्हाला आवडत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग खरपूस रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.